हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थ्यांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण लिटिल गर्ल्स वायझर दॅन ओल्ड पीपल या पाठाचा भाग दुसरा पाहणार आहे. आणि याचा पार्ट 1 जो आहे त्याची लिंक इथे खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. ती लिंक चेक करून तुम्ही या पाठाचा पार्ट 1 बघू शकता. चला तर मग इथे आपण आता या व्हिडिओला सुरुवात करूया. One word brought back another and the woman began to quarrel. म्हणजे नंतर तिथे काय झालं की शब्दाने शब्द वाढत गेला. त्याच्या सर्व स्त्रिया तिथे जमल्या, ते एकमेकींना बोलू लागल्या आणि त्यांच्यात एक भांडण जुंपलं. The men too ran out and a big crowd gathered in the street. नंतर माणसंसुद्धा बाहेर आली आणि तिथे खूप मोठी गर्दी जमा झाली. All were crying and nobody could hear his neighbor. सर्व तिथे रडायला लागले आणि कोणीही तिथले एकमेकांचं ऐकत नव्हतं. They scolded and cursed each other. One man gave another man a push and a fight had begun when Akulka's grandmother came out. ते सर्व काय झालं, एकमेकांच्या अंगावर ओरडायला लागले, भांडायला लागले, एकमेकांना शाप शिव्या द्यायला लागले आणि एक माणूस दुसऱ्या माणसाला असा ढकलू राहिला. त्यांच्यामध्ये भांडण लागलं आणि हे सर्व सुरू असतानाच तिथे अकुलकाची आजी ती आली तिथे. शी स्टेप्ड इन द मिडेस्ट ऑफ द पीसंट्स अँड बिगॅन टू टॉक टू देम. ती आजी आल्यानंतर ती काय झाली, पीसंट्स म्हणजे कोण, शेतकरी. ते जे शेतकरी, ते जे माणसं होते, जे भांडू लागले होते, त्यांच्या मधात ती तिथे उभी राहिली आणि बोलू लागली. व्हॉट आर यू डुईंग डिअर वन्स, कन्सिडर द हॉलिडे, धिस इज अ टाईम फॉर रिजॉयसिंग अँड सी व्हॉट सीन यू आर डुईंग. की तुम्ही हे सर्वजण इथे काय करतात, हा हॉलिडे आहे, आपला सण आहे, आनंद साजरा करायची ही वेळ आहे आणि तुम्ही इथे हे काय करत बसले आहात. Sin, S-I-N, sin means पाप. They paid no attention to the old woman and almost knocked her off her feet. She would never have stopped them if it had not been for Akulka and Balasha. ती जी म्हातारी आजी होती, ती जेव्हा त्यांना अशी म्हणू लागली की तुम्ही हे काय करतात, त्यांनी तिच्याकडे लक्ष दिले नाही आणि तिला असं लक्ष तर दिलेच नाही, पण तिला असा धक्का दिला आणि ती खाली पडली. आणि त्या आजीनी ही जर गोष्ट अकुलका आणि मलाशाची जर नसती तर ती यांच्यामध्ये पडली नसती. While the woman exchanged words, Akulka wiped off her dress and went back to the puddle in the lane. जेव्हा इकडे त्या बायकांचे भांडणं सुरू होते, एकमेकींना बोलत होत्या, तेव्हाच अकुलकाने तिचा ड्रेस स्वच्छ केला आणि पुन्हा ती त्या पडलमध्ये गेली. शी पिक अप अ पेबल अँड बिगॅन टू द स्क्रॅच द ग्राउंड ॲज टू लेट द वॉटर ऑफ इन टू द स्ट्रीट. नंतर तिने काय घेतलं की एक पेबल घेतला, म्हणजे असं गुळगुळीत दगड घेतला आणि ती तिथे जो रस्ता होता त्याच्यावर असं ओरखडे करायला लागली, स्क्रॅच करायला लागली की जेणेकरून त्यातून पाणी असं त्या रस्त्यावरून वाहत जाईल. While she was scratching, Malasha came up and began to help her. She picked up a chip and whitened the reel. तिला तसं करताना पाहून मलाशा तिथे आली आणि तिने सुद्धा एक चपटा दगड घेतला आणि तिथे स्क्रॅच करायला लागली. रील म्हणजे वायडन द रील. ती जागा अशी अरुंद होती, जागा त्यांनी अशी ती रुंद करायला, म्हणजे त्या दगडाने स्क्रॅच करून ते जेणेकरून तो ओढा असा रुंद होईल. The peasants had begun to fight just as the water went down the reel toward the place where the old woman was trying to separate the men. आणि ते जे ओढ्यातून जे पाणी वाहत होतं
ते कुठपर्यंत आलं की ते जे शेतकरी होते जिथे ते भांडत होते, जिथे त्यांचं भांडण सुरू होतं, पुन्हा सुरू झालं होतं आणि ती म्हातारी स्त्री त्यांना वेगळं करायला म्हणजे थांबवायला त्यांच्यामध्ये जिथे आली होती तिथून ते ओढ्याचं पाणी तिथपर्यंत वाहत ते केलं होतं. द गर्ल्स रॅन वन फ्रॉम वन साईड ऑफ द रील अँड द अदर फ्रॉम द अदर साईड. आणि त्या ज्या दोन मुली होत्या अकुल्का आणि मलाशा, ती एक जण एका ओढ्याच्या एका बाजूला धावू लागली आणि दुसरी दुसऱ्या बाजूने धावू लागली. लुकआउट मलाशा, लुकआउट शाउटेड अकुल्का. अकुल्का काय म्हणते तिला की बघ मलाशा बघ. मलाशा वॉन्टेड टू से समथिंग हरसेल्फ बट कुड नॉट स्पीक फॉर लाफ्टर. मलाशाला सुद्धा तिला काहीतरी सांगायचे होते पण हसता हसता ती काही बोलू शकली नाही. द गर्ल्स वेअर रनिंग अँड लाफिंग ॲट अ चिप which was bobbing up and down the reel. They ran straight into the crowd of the peasants. Old woman saw them and said to the peasants. नंतर काय झालं की त्या ज्या दोन मुली होत्या त्यांनी त्या कशाकडे बघून हसू लागल्या किंवा आनंदित झाल्या, त्या ओढ्याच्या ज्या पाण्यातून जो चपटा दगड होता, चिप म्हणजे असा एक दगड होता, तो असा त्या पाण्यावर वर आले. बॉबलिंग म्हणजे असे हेलकावे घेणे, खाली आणि वर हेलकावे घेत होत्या आणि त्याच्याकडे बघून त्या दोघी हसत होत्या, आनंद घेत होत्या. दे रॅन स्ट्रेट इन टू द क्राऊड ऑफ द पीझंट्स. त्या जे शेतकरी होते, पीझंट्स होते, भांडत होते, त्यांच्या गर्दीतून त्या सरळ चालत आल्या. आणि हे सगळं बघून ती म्हातारी स्त्री काय म्हणाली, शेम ऑन यू बिफोर गॉड मेन. You have started fighting on accounts of these two girls and they have long ago forgotten it. The dear children have been playing nicely together. They are wiser than you. की तुम्ही निदान देवा करता तरी लाज बाळगा. तुम्ही ज्या दोन मुलींसाठी इथे भांडण करत आहात त्या दोघी तर त्या केव्हाच्याच विसरलेल्या आहे आणि एकत्र खेळायला सुद्धा लागल्या. सर्व विसरून त्या आनंदाने खेळायला सुद्धा लागल्या. तुमच्यापेक्षा त्या दोन मुली तरी समंजस आहेत, समजूतदार आहेत. द मेन लुक ॲट द गर्ल्स अँड दे फेल्ड अशेम्ड. देन दे लाफ्ड ॲट देमसेल्व्स अँड स्कॅटर्ड टू देअर फार्म्स. नंतर मग त्या माणसांनी खरंच त्या मुलींकडे बघितलं आणि त्यांना असं काय वाटायला लागलं, त्यांना त्यांचीच लाज वाटायला लागली आणि ते नंतर स्वतःवरच हसले आणि नंतर स्कॅटर्ड म्हणजे विखुरले गेले, म्हणजे जिकडे तिकडे ते आपल्या शेतामध्ये कामाला गेले. तर विद्यार्थ्यांनो, अशा प्रकारे हा इथे पाठ आपण बघितला आहे. 2 लिटिल गर्ल्स वायझर दॅन ओल्ड पीपल. आणि याचे जे ऑथर आहेत ते कोण आहेत, काउंट लिओ एन टॉलस्टॉय.